भारतीय जनता पक्षाच्या सांस्कृतिक संमेलनात आज के शिवाजी नरेंद्र मोदी या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यात पंतप्रधान मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी करण्यात आल्यामुळे या पुस्तकावर टीकेची झोड उठवली जाते. राज्यभरातले विरोधी पक्षांनी या सगळ्यामुळे भाजपवर निशाणा साधला, याचेच पडसाद म्हणून राज्यभरात सामान्य जनतेनं सुद्धा संतप्त प्रतिक्रिया देत या तुलनेवर आपला निषेध नोंदवलाय. बघूयात काय आहे नेमका हा तुलनेचा वाद. भारतीय जनता पक्षाच्या दिल्ली कार्यालयात शनिवारी पार पडलेल्या सांस्कृतिक संमेलनात आज के शिवाजी नरेंद्र मोदी या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. लेखक जय भगवान गोयल यांनी या पुस्तकाचं लेखन केलं असून या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर नरेंद्र मोदी यांचा फोटो लावण्यात आला. यात पुस्तकात नरेंद्र मोदी यांची तुलना महाराष्ट्राचं दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी करण्यात आली, ज्यामुळे राज्यभरात पुस्तकावरून भाजप पक्षावर टीका करण्यात आली. याचे पडसाद फक्त राजकीय वर्तुळात न पडत हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रातून यावर टीकेची झोड उठवली गेली. सामान्य जनतेतील या तुलनेविषयीच्या रागाचं चित्र सगळ्याच भागात पाहायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करणाऱ्या आज के शिवाजी नरेंद्र मोदी या पुस्तकाविरोधात महाराष्ट्रात वातावरण तापलंय. याचेच पडसाद पुण्यात सुद्धा पाहायला मिळाले. पुण्यातील तरुणाईनं रस्त्यावर उतरून याविषयी आपला निषेध नोंदवला. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात नारेबाजी करत घोषणा देत विद्यार्थ्यांनी याविषयी आपला राग व्यक्त केला आहे. वाशीमध्ये सुद्धा या तुलनेच्या वादावर मोठ्या प्रमाणावर निदर्शन करण्यात आले. वाशी येथील राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीनं भाजपचे खासदार जय भगवान गोयल यांच्या फोटोला चपलांचा हार घालून चाबकानं फटके मारलेत. तसेच महिलांनी चपलांनी फटके मारून खासदार जय भगवान गोयल यांच्या राजीनाम्याची मागणी केली. एवढंच नाही तर पुस्तकांचं प्रकाशन त्वरित थांबवावं, जर पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं तर ती पुस्तकं फाडून त्याची होळी करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. या वादाचे परिणाम अगदी महाराष्ट्रातल्या तळागाळात पाहायला मिळाले. हिंगोली मधल्या सेनगाव इथं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मोदींशी तुलना करणाऱ्या भगवान गोयल यांचं छायाचित्र असलेलं पोस्टर जाळून जोडे मारत निदर्शन केलंय. तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं करत घोषणा देत तहसीलदारांना निवेदन देऊन निषेध व्यक्त केला आहे. आता बारामती मधून देखील हीच बातमी येते. बारामती शहरात सुद्धा याविषयी राग सामान्य जनतेत पाहायला मिळाला. शहर आणि तालुक्यातील डोरलेवाडीत नागरिकांनी भाजप आणि पुस्तकाचे लेखक यांचा जाहीर निषेध करत पुस्तकाच्या पोस्टरची होळी केली. तसेच केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात घोषणा देखील देण्यात आल्या. त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे एका समाजाचे नसून पूर्ण त्यांना देशाने हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की हे नरेंद्र मोदींनी जी कालच्याला तो विषय केला संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे परंतु देशातून अशा गोष्टीला लोकांनी विरोध केलेला आहे. माझ्या मला असं वाटतं की त्याच्यामुळे सत्तेचा गैरवापर करून ही लोक कशातही काय करायला लागलेत. तसं पाहिलं तर ही चुकीची गोष्ट, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज का मोदी शिवाजी हे जे पुस्तक त्यांनी प्रकाशित केलं आहे, प्रथमतः मी त्यांचा निषेध करतो व मी विनंती करतो की या पुस्तकावरती बंदी यावी. आणि असा कोणताच व्यक्ती नाही, आमचे दैवत या महाराष्ट्राचे दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची कोण हा एक व्यक्ती असं बराबर करू शकत नाही, त्यांचं नावसुद्धा जोडू शकत नाही. तरी मी जे पुस्तक ज्यांनी प्रकाशित केलं त्या लेखकावरती, त्या प्रकाशित करणाऱ्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल व्हावा व त्या पुस्तकावरती लवकरात लवकर बंदी यावी. ही आज का शिवाजी नरेंद्र मोदी हे जे पुस्तक छापले आहे त्यावर महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर बंदी आणावी, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान यांची तुलना होऊ शकत नाही, कारण ते दोन्हीही आपापल्या ठिकाणी वेगवेगळे कार्य आहेत. त्याच्यामुळे हे जे बरोबरी करतात भाजपचे लोक, त्याच्याबद्दल आमचा भाजपच्या लोकांवर जाहीर निषेध आहे. आज आम्ही गावामध्ये रस्ता रोको आणि ते पोस्टरची होळी करून आम्ही गावामध्ये निषेध त्याचा नोंदवला आहे. विदर्भात सुद्धा या तुलनेबद्दलचा राग स्पष्ट दिसून आला. सात जन्म घेतले तरी छत्रपती शिवाजी महाराजांशी कुणाचीही तुलना होऊ शकत नाही, तुलनात्मक पुस्तक काढणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा अशी प्रतिक्रिया अमरावती जिल्ह्यातील नागरिकांनी व्यक्त केली. तसेच त्या पुस्तकावर सुद्धा बंदी घालण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. या सगळ्या प्रकरणावर नांदेडमध्ये सुद्धा शिवप्रेमींच्या तिखट प्रतिक्रिया उमटल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखाचीही कुणाला सर नाही असं म्हणत सामान्य जनतेनं याबद्दल आपला निषेध नोंदवलाय. तसेच अनेक व्यक्तींनी या पुस्तकाचे लेखक जय भगवान गोयल यांच्यावर देखील टीका केली आहे. जे बीजेपी नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जे वक्तव्य बोललेलं आहे
त्याचा मी सर्वप्रथम सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हा नांदेडच्या वतीने मी त्यांचा निषेध करतो. हे जे सत्तेमध्ये बसून जे महाराजांविषयी महाराजांचा न इतिहास न जाणता कुणासोबत बी त्यांनी लेखत आहेत, त्यांच्यासोबत एकमेकांसोबत नाव जोडत आहेत, महाराज कुठे आणि मोदी कुठे हे त्यांना समजणं गरजेचं आहे. यानंतर जर महाराजांविषयी कोणी काही बोलेल तरी आम्ही रस्त्यावर उतरू आणि याचा निषेध करू. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची तुलना रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत केली असं ऐकण्यात आले. त्या संबंधाचे वृत्त संपूर्ण न्यूज चॅनलवरती सुरू आहे हे सुद्धा ऐकण्यात आले. हे असं होणं अत्यंत चुकीचं आहे. सर्वप्रथम मी या कृत्याचा अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि ज्यांनी कुणी याला प्रकाशित केलंय त्याचा सुद्धा मी निषेध करतो. आणि बीजेपीला हे असं करू करू कोणाची तुलना कोणासोबत करून CAA NRA NRC आणि NPR या गोष्टीवर लक्ष हटवण्यासाठी हे बीजेपी नेते वाचाळ भाषणता करत असतात. कुठेही मोदी सरकारचं त्याला कुठेही नियंत्रण नाही हे मुद्दामून चाललेलं आहे. याच्यावर मला वाटतं शिवसेना गप्प आहे, अजून आतापर्यंत आलेली नाही माझ्या तर माझ्या ऐकण्यामध्ये आलेली नाही. पण छत्रपती महाराजांची तुलना नरेंद्र मोदी सोबत कदापि होऊ शकत नाही असं मला वाटतं. महाराजांची तुलना नरेंद्र मोदींशी केलेली आहे, याविषयी आपल्या काही शिवप्रेमी म्हणून आपल्या काय भावना आहेत? सर्वात प्रथम काल जे दिल्लीमध्ये पुस्तक प्रकाशित झालं त्याचा आम्ही निषेध करतो. ज्या माणसाने आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये हिंदू मुस्लिमांची दंगल गोधरा हत्याकांड घडवलं त्या माणसाची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत करणं हे चुकीचं आहे. ज्यांनी आपल्या सैनिकाला स्त्रियांचा आदर करण्यास शिकवलं होतं, ज्यांनी आपल्या सैनिकांना सामान्य माणसांचा आदर करण्यास सांगितलं होतं, धर्मग्रंथाची किंवा एखाद्या धर्मस्थळाची आपल्या हातून नुकसान होणार नाही याची पूर्ण खबरदारी घ्यायला सांगितली होती, ह्याच माणसा यांनी आणि या नरेंद्र मोदी माननीय नरेंद्र मोदी महाराज ज्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये गर्भवती स्त्रियांच्या पोट फोडून त्याच्या पोटातलं अर्भ काढून त्याला मारण्यात आलं त्या माणसाची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करणं हे चुकीचं आहे याचा आम्ही निषेध करतो. नाशिकला सुद्धा हा तुलनेचा वाद चांगलाच तापल्याचं चित्र दिसून आलं. शिवसेनेच्या नगरसेविका हर्षदा गायकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या कार्यकर्त्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुतळा जाळलाय, तसेच भाजप विरोधी घोषणा देत या सगळ्यावर आपला निषेध नोंदवला आहे. मॅडम काय आंदोलन केलं आज? कालच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, आज का शिवाजी नरेंद्र मोदी. अरे काय तुम्ही पुस्तकं करतात आणि काय तुम्ही प्रकाशित करतात? खरं तर भाजप सरकारवरती टीका करावी तेवढी कमी. शिवाजी महाराज हे आमचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि आराध्य दैवताची तुम्ही तुलना कुणाशी करताय? म्हणजे उद्या उठून आम्ही कुणालाही आराध्य दैवत म्हणायचं आहे या दैवताची जागा कोणी घेऊ शकत नाही. तसं मगाच मी बोलले की आतापर्यंत म्हटलं गेलं की आपले नरेंद्र मोदी हे विष्णूचा 11वा अवतार आहे तरी आम्ही गप्प राहिलो आहे. त्यानंतर त्यांना बाजीराव पेशवे म्हटलं गेलं तरी आम्ही गप्प राहिलो आहे. नरेंद्र मोदी भारताचं बाप म्हटलं गेलं तरी आम्ही गप्प राहिलो. जर आज शिवाजी महाराजांची तुलना नरेंद्र मोदीशी होते तर आम्ही गप्प कसे राहायचं? मुळात हे पुस्तक प्रकाशित व्हायलाच नव्हतं पाहिजे. ज्या लोकांनी तिथे BJP जे होते प्रदेशाध्यक्ष दिल्लीचे, त्यानंतर तिथे खासदार होते, या सगळ्यांचा मी सगळ्या प्रभागाच्या वतीने महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करतो. त्यांनी हे पुस्तक त्यावेळेस रोखायला हवं होतं, पण त्यांनी कुशल ते पुस्तक केलं आणि त्यानंतर अशी बाईट पण दिली आहे की चाणक्य बुद्धी. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची चाणक्य बुद्धी आणि मोदी, मला कुणावर टीका करायची नाही, मोदीजींवर टीका करायची नाही आहे, पण त्यांनी मुळात हे होऊन होतं द्यायला पाहिजे. मगाशी बोलले की जसं एक सूर्य एक चंद्र असं एक शिवाजी महाराज असणार आहे. आणि मी एक सांगू इच्छिते तर ह्या सगळ्या पुस्तकाला किंवा ह्या प्रक्रिया हिंसक वातावरण द्यायचं नसेल तर हे पुस्तक प्रकाशित होऊ दिलं पाहिजे नाही कुठल्याही सेलमध्ये किंवा कुठल्याही ग्रंथालयात. हे पुस्तक दिसता कामा नये, नाहीतर हे पुस्तक आम्ही तिथे जाऊन तिथे काही पुस्तक असं आमच्या ताब्यात घेऊ की पुन्हा एकदा आम्ही जाळून टाकू. अरे शिवाजी महाराज हे शिवाजी महाराज होते. यवतमाळमध्ये सुद्धा या प्रकरणाबद्दल जनतेनं आपला संताप व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना कुणाशीही करणं चुकीचंच आहे असं म्हणत त्या पुस्तकावर त्वरित बंदी घालण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच लेखक गोयल यांच्याबद्दलही आपल्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबईच्या जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही सर्व वाशी चौकामध्ये भाजप सरकारचा निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आज का शिवाजी महाराजांवर बद्दल जे
पुस्तक प्रकाशन दिल्लीमध्ये केलेलं आहे ते त्या पुस्तकाला कुठल्याही पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही केंद्रावरती उपलब्ध होऊन देण्यात आम्ही सर्वजण त्यांना बंधनकारक आहोत. अन्यथा ते जर पुस्तकं तिथे कुठल्याही केंद्रावरती जरी आली तर आम्ही त्या पुस्तकांचं नक्कीच जाळून आम्ही त्याची होळी केली झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्या गोष्टीसाठी प्रतिबंध आहोत. भाजप सरकार आज याबद्दल बोलत नाही याच्याबद्दल भाजप सरकारचं याबद्दल त्यांना समर्थन आहे असं आम्ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मदतीने आम्हाला वाटतं. पण भाजप सरकारने आज जे गोयलने जे प्रकार आपण इथे केलेला आहे त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीची कारवाई अजूनपर्यंत केली नाही. आमच्या नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमची अशी मागणी आहे की जयजी भगवान गोयल यांचा त्वरित राजीनामा घ्यावा ही अशी आमची मागणी. भाजप सरकार ज्यावेळी सत्तेत होतं त्यावेळीपासून वारंवार छत्रपती शिवाजी महाराज उथोर पुरुषांची भारतीय जनता पार्टी वारंवार बदनामी करण्याचं हे षडयंत्र रचत आहे. मग त्यामध्ये फसवी कर्जमाफी असेल किंवा छंदमसारखा एक हरामखोर नगरसेवक छत्रपती महाराजांबद्दल अपशब्द वापरत असताना भाजपचं कोणताही नेता किंवा कोणताही कार्यकर्ता त्याबद्दल निषेध व्यक्त करत नाही. सावरकरांबद्दल जरा अपशब्द काढले तर हे टोपे घालून फिरतात. मग छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा अपमान होत असताना हे भाजपवाले का शांतायत याच्या पाठीमागं ह्या जे आत्ताच्या सरकारमध्ये जे काही महाविकास आघाडीचं सरकार आलं हे सरकार कशा पद्धतीने बदनाम करायचं जाती जातीमध्ये कसे दंगे भडकवायचे हे भाजप पुन्हा एकदा या देशात दंगे भडकवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. अशा काही घटना घडताना या भाजपवाल्यांचा आम्ही सर्व पक्षीय पंढरपूरच्या मधील सामाजिक संघटना राजकीय पक्ष असतील यांच्या वतीनं सर्व तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि यापुढं छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी जर कोणी केली तर महाराष्ट्रातील कोणताही कार्यकर्ता किंवा कोणताही माणूस सहन करणार नाही त्याला जसाच तसे उत्तर देऊ एवढंच या ठिकाणी बोलतो. शिवाजी महाराजांची तुलना कुठल्याही प्रकारे नरेंद्र मोदीशी होऊ शकत नाही. भाजपच्या कार्यालयामध्ये आज के शिवाजी नरेंद्र मोदी ह्या पुस्तकाचं काल उद्घाटन झालं त्या पुस्तकावर तात्काळ बंदी आणावी संबंधितांवर गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. जर असं नाही झालं 8 दिवसामध्ये तर आम्ही ह्याहीपेक्षा तीव्र आंदोलन ह्या महाराष्ट्रामध्ये करू. मुळात भाजपचं कर्तृत्व हे शून्य आहे. या महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये 6 वर्ष झालं त्यांच्याकडे सत्ता होती किंवा केंद्रामध्ये सत्ता आहे तरीसुद्धा त्यांनी कधीही समाज उपयोगी कुठलीही योजना राबवलेली नाही. शेतकरी कष्टकऱ्यांना कुठली योजना किंवा लाभ दिलेला नाही. ह्या देशामध्ये त्यांनी GST सारखे कर लावले. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करण्यासारखं एक तरी काम किंवा एक तरी विचार नरेंद्र मोदींनी आजपर्यंत त्यांनी घेतलेला आहे का? तर तिकडे 40 गावांमध्ये देखील नागरिकांमध्ये संतप्त वातावरण पाहायला मिळालं. यावेळी नागरिकांनी या पुस्तकाच्या प्रती जाळलेले आहेत. सोबतच याचे लेखक असलेल्या जय भगवान गोयल यांच्यावर देखील सडकून टीका केली. एकूणच काय तर संपूर्ण महाराष्ट्रभर या तुलनेमुळे होणारा वाद विकोपाला गेला. सामान्य जनतेनं या सगळ्यावर आपला निषेध नोंदवलाय. त्यांना ही तुलना ही मान्य नाहीच, तसेच त्यावरून होणारा वादही मान्य नाहीये. कुठेतरी जनतेचा रोष हा महाराजांच्या तुलनेचा नसून त्यांच्या नावावर होणाऱ्या राजकारणाचा आहे अशी ही शंका मनात येते. हा आता तुलनेचा वाद लवकरच मिटावा हीच आशा.